परफेक्ट, खूप छान फुलतात या पापड्या. मस्त रंगही मस्त असा पांढरा शुभ्र आला. अजिबात वाटत नाही की आपण रव्यापासून आणि इतक्या इझिली बनवल्यात या पापड्या. मस्तच. नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण झटपट आणि पटापट अशा रव्याच्या साल पापड्या कशा बनवायच्या ते बघूयात किंवा रव्याचे पापड कसे बनवायचे ते बघूयात. गेल्या वर्षी आपण तांदूळाचं पीठ म्हणजे तांदूळ धुवून सुकवून त्याचं पीठ तयार करून तांदळाच्या साल पापड्या कशा बनवायच्या ते बघितलं. आता आपण रव्याच्या करूयात. गेल्या वर्षी खूप साऱ्या वाळवणाच्या रेसिपी आपण बघितल्या आहेत. उडदाचे पापड बघितलेत, गव्हाची कुरडई पाहिलेली आहे, त्याचबरोबर पोह्यांचे पापड, साबुदाण्याची चकली, खूप सारे पदार्थ गेल्या वर्षी पाहिलेत. मसाल्यांचे पदार्थ पाहिलेत, आईस्क्रीमचे प्रकार पाहिलेत, सरबतांचे प्रकार पाहिलेत. या सगळ्याच्या लिंक्स तुम्हाला यूट्यूबवर मिळतील किंवा तुम्ही वेबसाईटला जाऊन म्हणजे www.madhurazrecipe.com वर पण तुम्ही हे सर्च करू शकता. तर साहित्य काय घेतलं आहे? 1 कप बारीक रवा घ्यायचा आहे. त्यासाठी इथे 4 कप आपल्याला पाणी हवं आहे. त्याचबरोबर 1 चमचा जिरं, मीठ चवीपुरतं आणि 1 चमचाभर तेल. सगळ्यात आधी सुरुवातीला पॅनमध्ये आपण पाणी घालूयात. 4 कप पाण्याचा आपल्याला वापर करायचा आणि या पाण्याला एक चांगली उकळी काढून घेऊयात. मीठ घालायचं आहे. जिरा आपण आत्ता नाही घालणार आहोत, जिरा आणि तेल ते नंतर घालूयात. कारण जिरं घालून जर या पाण्याला उकळी काढली तर जिराचा काळपटपणा त्या पापडांमध्ये जातो. ते टाळण्यासाठी आधी पाण्याला आपण उकळी काढून घेऊयात. आता या ठिकाणी पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये चमचाभर तेल घालूयात आणि त्याचबरोबर जिरं. जिरं कच्चं नाही राहत कारण आपण हे पापड तळत असतो खायच्या वेळेला. आता हा रवा थोडा थोडा घालायचा, अगदी चमचाभर घालायचा आणि ढवळून घ्यायच्या. गुठळ्या झाल्या नाही पाहिजे रव्याच्या. असा थोडा थोडा रवा घालून मिक्स करून घ्यायचं. पाणी जर यामध्ये कमी वाटलं तुम्हाला तर रवा घातल्या जर हे मिश्रण घट्ट झालं आणि पाण्याचं प्रमाण कमी वाटलं तर वर आणखी 1/2 कपभर गरम पाणी घालायचं. पण गार पाणी, थंड पाणी नाही घालायचं. थोडंसं आणखी गरम पाणी घालून मिसळून घ्यायचं. मी इथे लाटणं घेतलं आहे. मिक्स करायला खूप सोपं जातं लाटण्याने, म्हणून लाटणं घेतलं. आणि अगदी लो हीटवर हे शिजवायचं आहे आपल्याला. रवा व्यवस्थित शिजला पाहिजे. कच्चा राहिला तर पापड्या सुकल्यानंतर फुलणार नाहीत. तर जवळजवळ 1 कप आणखी पाणी मी यामध्ये घालून घेतलं आहे, गरम पाणी. आणि अगदी लो हीटवर ठेवायचं आहे म्हणजे हे उडणार पण नाही. कारण हे जे मिश्रण आहे गरम त्याचे शिंतोडे खूप उडतात अंगावर जर हीट खूप हाय असेल. त्यामुळे अगदी मंद आचेवर हे करायचं आहे आपल्याला. चला तर मग इथे हे अगदी मंद आचेवर एक 7 ते 8 मिनिट मी हे रव्याचं मिश्रण शिजवून घेतलं आहे. छान असं स्मूथ आणि एकसारखं झालेलं आहे. आता इथे माझ्याकडे प्लॅस्टिकचं पेपर आहे, त्यावर ह्या पापड्या आपण घालून घेऊयात. या पर्टिक्युलर रेसिपीसाठी मी शक्यतो पॉलिथिन वापरते कारण पाटावर नीट असं ते निघत नाही. तुमच्याकडे जर सिलिकॉनचं पेपर असेल तर तोही तुम्ही वापरू शकता, सिलिकॉन शीट्स असतील तर. तर आता हे पळीभर मिश्रण घेऊ आणि गॅस मी मंद आचेवर चालूच ठेवणार आहे म्हणजे मग या रव्याच्या गुठळ्या होत नाहीत. तुम्हाला हवं तर हा प्लॅस्टिकचा पेपर तुम्ही थोडासा तेल लावून ग्रीस करून घेऊ शकता. आता हे चमचाभर मिश्रण टाकून असं स्प्रेड करून घ्यायचं व्यवस्थित. मस्त.
रव्याचे पापड आपले व्यवस्थित घालून झालेले आहेत, तर ते सुकायला किंवा ड्राय व्हायला थोडासा वेळ लागतो. 2 दिवसाचा तरी वेळ त्याला द्यावा लागतो. कडकडीत उन्हामध्ये तुम्ही ड्राय करा शक्यतो. उन्हाची सोय नसेल तर मग फॅन खाली तुम्ही ते ड्राय करू शकता. फक्त फॅन खाली ठेवण्यापूर्वी कागदावर टाकल्यावर त्याला थोडं सेटल व्हायला वेळ द्या, नाहीतर फॅनच्या हवेने पूर्ण त्या पसरल्या जातील इकडनं तिकडे. त्यामुळे त्या पूर्ण व्यवस्थित सेटल झाल्या, थोड्याशा ड्राय झाल्या की मग तुम्ही फॅनच्या हवेखाली ते सुकवू शकता. इथे रवा पापड माझे बनवून तयार आहेत. 2 दिवस उन्हामध्ये व्यवस्थित कडकडीत सुकवून घेतलेत. तुम्ही बघू शकता किती छान झालेत. मस्त असं ट्रान्सपरंट झाला आहे पापड, छान असं कागदासारखा. जसं आपण तांदळाचे सालपापड्या करतो अगदी तसंच त्याला टेक्स्चर आलेलं आहे. आता हे गरम तेलामध्ये घालूयात आणि तळायचे. परफेक्ट, खूप छान फुलतात या पापड्या. मस्त रंगही मस्त असा पांढरा शुभ्र आलाय. अजिबात वाटत नाही की आपण रव्यापासून आणि इतक्या इझिली बनवल्यात या पापड्या. मस्तच. एकूण एक पापड फुलतोय. मस्त. तर यावर्षी या उन्हाळ्यात या रव्याच्या झटपट सालपापड्या नक्की बनवून बघा. बनवून पाहिल्या तर पटकन फोटो काढून मला पाठवायला विसरू नका. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्यामुळे काय होईल, याच्या रेसिपीज मी अपलोड करत असते, या रेसिपीजचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलीच माझी रेसिपी मिस नाही करणार. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा हटके रेसिपीवर. तोपर्यंत मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.